ब्राऊन ब्लॅक ब्लॅक हा 10 ओहमचा रेजिस्टर आहे. आपण तो आता बरेचसे आहे. आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता, जेणेकरून भविष्यात बरेचसे व्हिडिओ आपले कामाचे राहतील. त्याच्यामुळे आपल्याला आपले घरातील उपकरणाच्या बाबतीत लवकर कळेल आणि आपण तो क्लिअर करू शकता किंवा कारागीरकडनं करू शकता. आपण पाहू शकता आता रिलीज करतोय. त्याच्यानंतर आपण स्क्रीन समोर सुद्धा देखील पाहू शकता. हां बघा परिपूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता पूर्ण झालेली स्क्रीन. अशा पद्धतीने आपण फॉल्ट त्याचा काढू शकतो आणि तुम्हाला त्याचे व्होल्टेजसुद्धा मी दाखवून देऊ शकतो. हे पाहू शकता आपण. हे मल्टीमीटर आहे. त्याच्यानंतर इथं आपण प्रॉब ठेवली 14.6. त्याच्यानंतर रजिस्टर लावलेच्या आपण हॉस्पिटलला जाणार. 1 मिनिट. हां 13.1. आता आपण पूर्ण स्क्रीन पाहू शकता. याला विड्थचा प्रॉब्लेम असं म्हटलं जातं. बरेचसे हे फॉल्ट फाईंड होत नसल्यामुळे प्लेटसुद्धा हे सर्किट देखील बदलून टाकतात बरेचसे कारागीर. त्याच्यामुळे हा फॉल्ट एकदम इझी आणि सोपा आहे, परंतु ते समजून घेणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे असे बरेचसे नवनवीन व्हिडिओ, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक संदर्भात नवीन टिप्स आम्ही तुम्हाला नेहमी माहिती देत राहणार आहोत. त्याच्यामुळे आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. नमस्कार. अनिल इलेक्ट्रॉनिक्स साक्री.